सुभान मंगल कोंडाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि 12 मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावे देखील केली, परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान. शहाची आई वर्गा शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. महाराज आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागला अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणत साहेब? मग साहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा चुंचावा. बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच पडतो. अशा वाघिणीचा त्यो चावा. गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी न्यावा. भेटीचा भार सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. आणि अशा शामियाना शिवराच्या संगती महाराजा
भूमिकेत राहून शत्रूला आडवून मारतो. राजा म्हणतात नाही माझी जीवाची माझ्यावर आता खरं आहे. आता जे होईल ते मिळून करू. आणि राजे म्हणतात नाही लाख मिळाले तरी फरक नाही. पण लाखाचा पोशिंदा सगळा पाहिजे राजा. लाखाचा पोशिंदा सगळा पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला. काय काय उभा राहून माझी खिंडीला तेथील रयतेला सुरक्षा हवी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे किंवा साम्राज्यपदी मोठं मंगल कार्य करतं. आम्ही असताना राज चौथा कोंडाने होता आगी तुडी घालला वाघाच्या तोंडी मार केला. आम्हा चौकीत काय वटांवर या मुठमुठीच्या कशाला या परात एवढ्याला खाच्या कशाला हे मुद्दल आम्ही त्याने दंड कशाला ही मजबूत मंदिर कशाला कशाला निशांना पिळ भरायचे होता. नाही का ते काही नाही. कोंडाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही. कोंडाण्याचं पान घ्या तुझा मंदिर आहे. तुमच्यासारख्या मोगलांच्या गुलामांना समजायचं नाही. साम्राज्याचं शिवाजी राजाचं आणि भागव्याचं रक्षण करायला आम्ही मराठे छातीचा कोट करून तुमचा वंगार हा साम्राज्या पातळ पोचत सवर करून टाकावे. साडेतीनशे वर्षाच्या काळानंतर अरुण भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा